नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील तासाला आपण प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरण करणे यामधील एक सामायिक समीकरण म्हणजे काय आणि त्यावर आधारित आपण एक उदाहरण सोडवलेले होते. आताच्या तासाला आपण त्यावर आधारित उदाहरणे सोडवूया. सराव संच 1.1 मधील पहिलं जे उदाहरण आहे ते अभ्यासक्रमातून कमी झालेले. प्रश्न दुसरा आहे, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. त्याच्यामध्ये पहिली 6 उदाहरणे अभ्यासक्रमातून कमी झाले. उदाहरण क्रमांक 7 जे आहे, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. त्यामधील 99x अधिक 101y बरोबर 499. 101x अधिक 99y बरोबर 501 हे उदाहरण आपण या ठिकाणी सोडवू. त्यासाठी पहिलं दोन चलातील समीकरण जे दिलेलं आहे ते सामान्य रूपाप्रमाणे आहे. दुसरे समीकरण सामान्य रूपाप्रमाणे आहे. त्याची मांडणी या पद्धतीने 99x अधिक 101y बरोबर 499. त्याला नंबर 1. 101x अधिक 99y बरोबर 501. नंबर 2. या ठिकाणी पहिल्या समीकरणामध्ये x चा सहगुणक, दुसऱ्या समीकरणामध्ये y चा सहगुणक सारखा आहे. पहिल्या समीकरणामध्ये y चा सहगुणक 101, दुसऱ्यामध्ये x चा सहगुणक 101 सारखा आहे. म्हणजे हे सहगुणक सारखे आहेत. म्हणजे समीकरण 1 आणि 2 ची बेरीज एकदा, वजाबाकी एकदा, पुन्हा बेरीज ही पद्धत वापरायची. समीकरण 1 व 2 बेरीज करून, समीकरण 1 व 2 बेरीज करून 99x अधिक 101y बरोबर 499. 101x अधिक 99y बरोबर 501 बेरीज करायची. बेरीज करताना चल तसंच मांडायचं, सहगुणकांची बेरीज करायची. 99 अधिक 101 200x अधिक 101 अधिक 99 200y 499 अधिक 501 1000. x आणि y चा सहगुणक सारखाच आहे. मग त्यानं दोन्ही बाजूला भागायचं. दोन्ही बाजूला 200 ने भागून, दोन्ही बाजूला 200 ने भागून, 200 ने भागलं 200x भागिले 200 x, 200y भागिले y 200 y, 1000 भागिले 200 5. त्याला नंबर 3. समीकरण 1 आणि 2 ची वजाबाकी. समीकरण 1 व 2 वजाबाकी करून समीकरण 1 व 2 वजाबाकी करून 99x अधिक 101y बरोबर 499. दुसरं समीकरण 101x अधिक 99y बरोबर 501. वजाबाकी करायची. वजाबाकी करताना चिन्ह बदलायचे. सर्वांच्या अधिक चिन्ह आहेत, वजा करा, वजा वजा वजा. बदललेली चिन्ह अशी दिसली पाहिजे आणि बदललेली चिन्ह विचारात घ्यायची. हे अधिक 99x, हे वजा 101x भिन्न चिन्ह आहे. 101 मधून 99 गेलं, 2 राहील, चिन्ह मोठ्या संख्येचे वजा 2x. 101 मधून 99 गेले, 2 राहिले, 2y. 499 हे अधिक आणि वजा 501 मधून 499 गेले,
वजा 2. इथं x आणि y चा सहगुणक सारखाच आहे, दोन्ही बाजूला 2 ने भागा, दोन्ही बाजूला 2 ने भागू. वजा 2x भागिले 2 वजा x, 2y भागिले 2y वजा 2 भागिले 2 वजा 1. 2 न भागलं प्रत्येक पदाला, 2 2 चा भाग जाईल. या ठिकाणी चिन्ह बदलले, सर्वच पदांची चिन्ह बदलायची. वजा x अधिक x अधिक y चं वजा y, ही वजा x अधिक 1 होईल. त्याला नंबर 4 दिला. चौथं समीकरण मिळालं. 3 आणि 4 ची बेरीज करायची. समीकरण 3 व 4 बेरीज करू. समीकरण 3 व 4 बेरीज करू. x अधिक y बरोबर 5, x वजा y बरोबर 1. बेरीज केली. हे x अधिक x 2x अधिक y वजा y कॅन्सल होईल. 5 अधिक 1 6. 2x बरोबर 6. x बरोबर ह्या x च्या सहगुणकाने 6 ला भागा, 6 भागिले 2 बेक बे बेत्रिक 6, x बरोबर 3. x या चलाची किंमत आपल्याला मिळाली. ती किंमत समीकरण 3 मध्ये ठेवायची. समीकरण 3 मध्ये x बरोबर 3 ठेवू. समीकरण 3 मांडले. x अधिक y बरोबर 5, x अधिक y बरोबर 5. आपल्याला x ची किंमत 3 मिळालेली आहे, ती किंमत ठेवायची. x ची किंमत 3 अधिक y बरोबर 5, y बरोबर 5. हे अधिक 3 डाव्या बाजूला येते, उजव्या बाजूला येते. y बरोबर 2, 5 वजा 2. x बरोबर 3 आणि y बरोबर 2. या किमती मिळाल्या. x बरोबर 3 आणि y बरोबर 2 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. उदाहरण समजून घ्या आणि आपल्या वहीत लिहून काढा.